चल नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आता बघितलाच तुम्ही ढोरा सोडलेली आहेत चिंटूक आणि आर्थिक सड्यावरती नेता आताशी. कारण मागचा व्हिडिओ जर बघितला नसाल तर बघा, त्याच्यात खूप मस्ती केल्यानी. तर त्यामुळे त्यांना आता लोणणे जरा घालून सोडतो थोडे दिवस, नंतर मग घालत नाही. मग एकदा व्यवस्थित चराक लागली दररोज जाऊ वाटेन लागली की मग काय टेन्शन नाही. नाहीतर धावतात भरपूर, एकामेकाक मारीत राहतात. आरती पुढे लागली आणि चिंटू बघा मागे. हे चल ये वरती वरती वरती. सकाळी थोडं पाऊस पडलो, नाही तर आत्ता भुईमुग घालूक जायचा होता. नाना गेले तकडे पुढे, आणि जर ऊन लागला व्यवस्थित तापला तर दुपारी आम्ही आता भुईमुग घालूक जाणार आहोत. हो रे, ही बघा चलत चलत पुढे पुढे येईल, एकदम ऐकणार नाही ती काय. पाऊस काम का भुईमुग घालूक देत नाही भुईमुग, त्यामुळे हे वांदेच झालेले आहेत. असन लागतं थोडं थोडं. तुम्ही ऐतेसो चालता कुर्ले मेंगुरल्या कुर्ल्यासारखे ऐते का? लाडू घेऊन शेंगदाण्याचे लाडू घेऊन चाललास की? आहेत खाली बावडेकडे. घालतास की आता भुईमुग घालता? आणि सगळे आता चालली आहेत. पाऊस जसं जसं कमी होता तसं तसं जातात. आमचं घालूच दुपारी बघूया आता. ढोरा आपली खाली चरतात मस्तपैकी आरामात, टेन्शन नाही त्यांचं. तीन तासभर चरली आहेत चांगली, त्यामुळे आता ह्यांका नेऊन घराकडे बांधण्यात आणि मग भुईमुग घालून जाणार. चला जाऊया आपण. चिंटू चल, चला चला जेवायला जाऊया घरात. हेवरती हकडे हेकडे आरती. अरे आरतीचं लोणनं काय पडलो, हिटमनच झाली. चला नमस्कार मंडळी. तर आता बैल घराकडे बांधा. हे बघा आता पुन्हा साड्यावरची घाटी चढलो. नानाने मी भुईमुग घालूक चाललं. हे बघा डोक्यावर खता. नाना ते बघा पुढे चालतात. तर यावर्षी डोनीवर भुईमुगा. डोनी म्हणजे मागच्या वेळी बघितलं अशा विणू वगैरे होतो भुईमुग घालूक. तर आता हेच हा पुन्हा यावर्षी, गेल्या वर्षी नव्हतो. आईच्या गावात
बुडबुडीत आधी जाम झाला. चप्पल तरी बघा डोनी वाळाकडे गेला, वाळावर. चल हिला फुकटची आपली येऊ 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 खा. भाकरी खाऊन झाली तर चला पटापट. हैतारी बुतुरी ठेवा नेऊ. जेवण नाही ती जेवण नाही येत. हे बघा सगळ्यांची भुईमुग घालूची धांदल चालली आहे. झाले माग करून जोरच केलास. माका लागतले गाडी काय तर खाणार जरा ओली आहे ना. तापाक देऊ गई होती नांगरू. येणार की मी दुपारी ट्रॅक्टर नेतलंय वर नांगरून घेऊ तोपर्यंत. मी दुपारी वर नेतलंय ट्रॅक्टर. कॅप्टन भारी बनवलास हे बघ. हो रोजच कॅप्टन बना नसता. कॅप्टन अंपायर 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 तो काडी पेलवान म्हणाली. आता ते दोन कोपरे आम्ही दोघांनी ठोंबिये मारून बापियांचं काम आम्ही केला समाजला. आम्ही लावले कोपरे खायचे हे दोघं जण खाली. मग लिस्टिपी लावून घ्यावं काय ते. हो बघा यांचं एक कोपरं घालून झालेलं आहे. नाही अगदीच बसून राहत असलास तर आव्हान कुपळूक घ्यावा. तिका बुजगाव ना म्हणून ठेवू गई तशी ना. भैमुगात आहे तुकाच उभी करून ठेवूये. हो बघा पाऊस इलो. हे आमचे डान्सर पाटीला आणि ती ती नंदा की नंदा की. हो कॅप्टन आमच्या इले नाही. कॅप्टन पूजेक गेले. पुढे पुढे घ्या पुढे घ्या. तो इतरच जाऊन दे. असे तरी मारूचे म्हणून तसं मग.
का औषध बघतो की औषध मरण काढून घेतले 6 वाजता तेव्हा भात काढे आणखी. तर मंडळी अशा प्रकारे गादी वाफे करून झालेले आहेत. आता दुपारी भुईमुग घालणार जेवण झाल्यावर. हे बघा वाफे तयार करून घेतला होता, सारखे करतात नाना. हे झाला 1 वाजत इलो जेव चालला झालो. एक पुरं तरी करा तो कसे आम्ही घालणार ते इकडे तयार करते. पाटील लेवल मध्ये काय तो वाडा कुठं तिच्या पाया तिका उगीच नाचाक सांगतात. अधिक बसता जमीन तिच्या पाया थांबेल अशी. काय तुम्ही हलक्या माणसान पाय गुरुवायची ती ना. ते गुरुवर घरवर निजान तरी येणार. आम्ही झाले माग करू. आता 2 माणसं येईल की बघ आग करते पेरून टाकते पुरो. बघित राहतो इल्यार बघ मग. मार्शल जावा येणार घास खावा काहीतरी पोटी फुटलास. अजानाकडे घालूक सुरुवात केल्यान बाई मुग बघा. तुम्ही जेवलास काय बोलू जाऊला मग हा मग तेव्हा ती भुईमुगात सुरुवात केला. उपाशी होई जाऊया जेवण घाट घाट हे खाऊया म्हणतोस तू. जेवलेलास मग अजो घराकडनं जेवून इलो. अजन आयडिया भारी गेले. नंदन काम कुठं गेले. अरे अजून जेवतच जेवतो दिसत पण नाही जेवताच ती. काय हाणलेलं आग तरी मारायची बाबा चला म्हणून. हा नाही रे मग जर खायचं कोण गावला नसताना मरण झालं. हो का भात बीत मरणाचो भात होतो उगीच आम्ही चांगला ह्या का कसली भाजी होती. भाजी झाली हो ना. ह्यो बघा अर्धो टोप भात. तर मंडळी आमची आई आता शाळेतनं सुटली आहे. 1:30 वाजत इलो आणि त्याच्यानंतर मग आता जेवण घेऊन घाटी नुकती चढता तोपर्यंत आम्ही ही बघा चाललो भुईमुग घालूक चाललो नाना आणि मी. ही ना सॉरी ये मारा तुम्ही चा मी घालतोय माझ्या हात जवळ येईल. कैसून मारूया कालना की वरना खाली जाऊया. जाऊन देत ना. बस नाही पातळ की घेऊन काढू गोजळ येतात. ह्याच्या पिशेतला खत आणा बादलीत काढून जरासा. खत आता बरं मारून दे बाबा. रुजलंच 1 दिवसात कोंब येणार त्याका लगेच.
तुझ्या आजी वाढू नको कळशी घेऊन इकडे खाली. खत काढणी कळशी घेऊन खाली इकडे. तर मंडळी हो बघा अशा प्रकारे एक माग आमचं घालून झालेलो आहे. आणि पप्पा आता जेवण घेऊन येलेत लवकर येलेत. खत घालूचं काम चालू आहे बघा. झालं. आणि हे बघा ही गपचूप फोडण्याचा भात खाऊन इलेली आहे. खरोखर फोडण्याचा भात होतो. मग तर चला मंडळी जेवूया आधी बाकीचा मारान देत. चाय बी करूची निघते. हो पाटील येवा. हे बघा लोणचं डाळ भात बटाट्याची भाजी. माका अर्धीच दिला. मला जेवून जातो ना माझ्या सारख्या करून राहणार होतो. तर मंडळी जेवण पण झाला 5 मिनिटात पटापट, नाही तर पाऊस भरलो असतो. बापू सांगितलं सकाळी म्हणता येऊन लई कमी काम करून कोण सांगतं? काय कमी का 10 वाजता इलाव सकाळी उठलाव ते इलाव नाही. 10 10:30 ती काय विचारा हे काय होणार तुला माहिती कॅप्टन. अंपायर बघा कसं दिसता. कमी काम का मग तुमचा म्हणणं घालून ठेवू का होतो की मग घालूचा विषय मग उगीत नांगरून आधीच घालूची चुकलेली जमीन. तेवढं खळखळी झालं असतो ह्या तुमका कळत ना. काय खळखळी पाटील ह्यांका सांगा काय ता घर काय भांडावर निघा ना. मी नाही भांडा नेलं तुम्ही. अरे चला काच्या भजा घेऊन. तुम्ही जर देव पूजून येळा येत असता भर मग घालून झालो असतो. नाही तर ता चांगले ना. रापेगिरीचं माका नाही आवडत. हे रापेगिरीवाले नाही माका पटापटा पटापटा हे बघ. ते आता येऊन हात करशात होय तर काय की जीवे लावण्याचे कळलं माका. दोन माग झाले आधी घालून. एवढ्यात तो कोपर पुरं हो काय होतो. मध्ये मारली एक पुरं नाही लांब लचक नाही केला. 2 भाग करून टाकले कोपऱ्याचे. घर काय वर इलो तो बघ. हो बघा एकच इलो आहे. 1-2 इलेत काहीतरी पाठी पप्पान पायाकडे. तर हे बघा 4 माग झाले मस्तपैकी घालून. कोण चाय घ्यावा चाय घ्यावा. ओ पाटील चाय घ्यावा. आता उद्या याच्यात पाहिजे बघ पण जातो.
हे बघ गुट्टो घालूचं आमचं काम चालू आहे. एक माग रवला यो शेवटचं एक माग रवलेलं. किती घर रवले आहे तर बघ भाऊ का बघ गेला तिकडे उठा. मी बघा सगळ्यांची भुईमुग घालूची कामं चाललेली आहेत जोरदार. पावसानं जरा वखळल्या. हो बाबा हम्म पावसान वकवल्यानं आमका काम करू गावला. सगळा पूर्ण थोडा वेळ महिनोभर आणखी जर दाढी वाढत व साधू बसाक झाला तुमका वडा खाली. ज्योतिष विचारणार तुमच्याकडे. पूर्ण झाल्याशिवाय केस बिस काय कापणार नाही. आता तो करता बरोबर आहे. बरोबर ना. आज्याच्या नाचण्यात दांडगाणी त्या अधिक बसता जमीना. काय बोलू वजना दोघांची सारखी येत रे वासरा. तागडी इकडे झोपता आमच्या एरिया. मेल्या मगाशी तुका चांगले नांगरून ठेवतो चुकलो असतो एवढे. काय करीत रे पोर. चला खायल्यांची चाय वाचल्यानी वाईट जरा जाऊये. कॅप्टन अंपायर बघलं हे अंपायर तो बघ. यस ए नो वाईट. मुकार पण इलो तो बघा पण तो लखने काढता. ओमे हे ओमे अये लय लवकर इलस. अशी काय लाईन घाट घाटात चालली घाटात. ककडे मारत चरी वाकडी बघती आता. कामदारी असो जीवाच्या रामरामात काम करतो लो. काय अजॅक काय थोपत नाही या. अंपायर आणलं खयसून खयचो IPL मधलं. हिचो काय कलर काय चेंजच होत नाही. हिमार काय पाऊसच लागता. हेंका आहे कोणी बसवले ही डबरे मारणार आहेत काकी आता. कलू आणि फलू माझी कुत्रा लक्ष्मी त्यांका घेऊन एकदा ट्रिप का जा तू. हो ना मे हिका सांगा कोण ट्रिप का. कॅप्टन बघा कॅप्टन अंपायर तो बघ IPL मधले आता काय बोलता बघ. झालं कल्लू अरे तिकडे कल्ल्यानी आणि पल्ल्यानी हे आमचं माग कोस इकडे माग कोस अरे अरे. नको रे ओमकार कसं तरी उचलू. चला अशा प्रकारे आम्ही आता चाललो घरी. तुम्ही या उद्याचं काय उसळ जेवण आणूच आम्ही की तुम्ही धनतास बघ. हा चला चव माहीतच तर. येवा हा चला मेलं घरा झालं तर आम्ही चाललो बाबा. कोवळे करून जेवण आणता तेव्हा ती वाटाप लाईत होती तेव्हाच. अशा प्रकारे आम्ही आता चालतो घरात. तुम्ही येवा मागसून मी जेवण काय तर आणखी काय आणूच असला तर सांग. कोण ते नाही तर मंडळी अशा प्रकारे झालेला भुईमुगाचा काम. एक कोपरं घालून झालो आता उद्या 2 कोपरे घालूचे. रंका चार बीर कापून चालला होता घरात. पप्पानी आई दमली कळशी तर चला मंडळी अशा प्रकारे आता आपण इथे थांबूया. उद्या भेटूया आपल्या नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय.